नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या गणपती विशेष भागात आपले खूप खूप स्वागत। गणपती सिरीजचा हा पहिला व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओसाठी मला सकाळी 5 वाजता उठावं लागलं। 5 नाही 5:30 वाजता उठलो, 5:30 वाजता उठावं लागलं आणि आता आलो आहे मी सड्यावर। आता 6:15 झाले, 6 वाजता निघालो घरातून। आज हरतालिका आहे आणि हरतालिकेसोबतच दरवर्षीप्रमाणे आपल्यातले काही जण कोकणाबाहेरचे असतील तर त्यांना सांगतो, प्रत्येक घरोघरी म्हणजे ॲटलिस्ट रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातील तरी प्रत्येक घरोघरी गणपतीच्या डोक्यावर ही मांडी लावली जाते आणि त्याला वेगवेगळ्या प्रकारची ही अशी रानफुलं आणि पानं अशी लावली जातात आणि ती सजवली जाते। त्यामुळे ते सगळं आणण्यासाठी दरवर्षी आदल्या दिवशी जावं लागतं। गेल्याही वर्षी मी गेलेलो, तो पण व्हिडिओ आहे। जेवढा उशीर होईल जायला सड्यावर तेवढं तुम्हाला खूप जंगल फिरावं लागतं काही ठराविक फुलांसाठी, म्हणून यंदा जरा लवकर गेलो आहे। मागे बघू शकता अजून सूर्य पण उगवलेला नाही आहे आणि याही वर्षी माझ्यासोबत अंत्य आहे। अंत्य म्हणजे आमच्याच घरातला बाजूच्या बिराडातला आमचा चुलत भाऊ आणि त्याचा मुलगा गौरव। की गेल्या वर्षी आम्ही जी मांडीची सजावट केली आहे ती खरंच बघण्यासारखी होती। नाहीतर त्याआधी जेव्हा मी लहानपणी यायचो तेव्हा प्रत्येकाला विचारलं ह्या कशाक लावतात, पण कोणाकडे तसं योग्य कारण नसायचं त्यासाठी। पूर्वीपासून लावत आले म्हणून लावतो हेच कारण ठरलेलं असायचं आणि ते तसंच दिसायचं, कारण ज्याप्रमाणे ते लावलं जायचं त्यात असं डेकोरेशन असं वगैरे काही दिसायचं नाही। पण गेल्या वर्षी आम्ही थोडं वेगळ्या पद्धतीत लावलं त्यामुळे ते दिसायलाही ते तितकंच चांगलं दिसत होतं। यंदाही तसंच करण्याचा प्रयत्न आहे आणि त्यासाठी निघालो आहे। एवढी घाटी चढून एवढं चालणं बऱ्याच दिवसांनी होत नाही आहे, त्यामुळे थोडा दम लागतो आहे। आणि आता आम्ही गायखोटांच्या मंदिराजवळ पोचलो आहे। हे मंदिर बऱ्याच लोकांना आपल्या जुन्या सबस्क्रायबरला माहिती असेल। अरे यंदा कोण दिसत नाही दा। हां, गेल्या वेळी जत्रा होती, आपण येत अगं सगळी घराकडे चाललेली घेऊन। नाही रे, आता लॉक आदल्या दिवशी आदल्या दिवशी काढली मजा नाही, लावूक मजा नाही। हे काय शोधतं रे? तर मित्रांनो, एवढं सगळं आता फिरून लांब येऊन आम्हाला पहिली ही सापडली आहे। काय आहे का म्हणतात रे? शेरवडा। एका शेरवडा म्हणतात? हां, शेरवडा। तुमच्याकडे याला काय म्हणतात ते आम्हाला जरूर सांगा। ही बघा, अशी पांढरी पानं असतात त्यांना, ती काढूची हिरवी पानं काढून टाकायची, फक्त पांढरी ठेवायची ना? हां पांढरी टाकायची। हां, यंदा कशी आता सगळ्याकडे फिरायचा, इकडे फिरायचा। गेल्या वर्षी एकाच झाडावर भेटलेली आपली सगळी सगळी मांडी एकाच झाडाला भरली। एकाच झाडावर तर आपण काढला नव्हता, वर चढलेलो असतो। ती याच्या सहजरित्या सापडणारं म्हणजे हरणाची फुलं, ती अजून काढायची आहेत। ती एरवी सगळी अशी दिसतात, पण या वेळेत ती जरा संपलेली आहेत, त्यामुळे ते आता थोडी चांगली पाहिजेत म्हणून ती जरा शोधायची आहेत, नाहीतर ती सहजरित्या सापडतात। त्या ठिकाणी या सगळ्या फुलपत्री आता शहरी भागात म्हणजे देवगड, कणकवली या ठिकाणी आजपासून किंवा कालपासूनच ते बाजारात विक्रीसाठी येतात। पण जे अजून खेडेगावं आहेत आमच्यासारखी, तिथे अजून आदल्या दिवशी सकाळीच जाऊन काढली जातात ती। यासाठी केवढा मोठा टास्क आहे तो आता मी बघितला, मी तेवढा दाखवला नाही प्रवास, पण खूप मोठा प्रवास आहे।
ही काय वाळी आहे की काय रे? अरे आई, पाणी आता हम्म. पावसात झाड पडलं. हम्म? पावसात करा पाऊस आता गणपतीत नकोच पण आता एवढं पडतं तेवढं पुष्कळ आहे. लक्षात रे. हम्म. काय रे आता? नागल खडी हम्म. ही मेन अंडी लागणार. पण ही सगळ्यांनाच मिळता. सगळ्यांका मिळत असं विषय हो ना. हम्म. त्याच ज्याचं लक्ष असतात त्या काच मिळतं. तर मित्रांनो आता जी फुलं सापडली ती फुलपत्रीतली दुसरी फुलं आहेत. या आधी शेरवडा सापडलेली आता ह्या एका काय म्हणतात नागल. हे आता काय काढलं? नागल खडी. नागल खडी. तुमच्याकडे यांची वेगळी नावं असतील नक्कीच. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या नावाने संबोधलं जातं. त्याप्रमाणे इकडची नावं तुम्हाला सांगितली. माझी अवस्था बघू शकता, गावामागून झालो आहे पूर्ण. आता इथून तुम्हाला सांगू पण शकत नाही तुमचं गाव आहे ते कोणत्या दिशेला आहे. खूप लांब आलो आहे आम्ही तिथून. तर मग अशी ती शेरवडा काढली ती इथे पण आहेत आणि ती खूप उंच आहेत. आतापर्यंत किती चाललो आहे हे तुम्हाला सांगू पण शकत नाही आहे. पहिल्यांदा इलो आहे आणि या ठिकाणी पण मी पहिल्यांदा झालो आहे. हे नक्की आमच्या गावात येतं की आमच्या दुसऱ्या गावात येतं ते पण मला माहिती नाही आहे. होय जरा मग ना अरे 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 हळूहळू तर मित्रांनो एवढी सगळी मेहनत करून एवढीच सापडली. हा खाली येतं ना. तोडलं किती माहिती? याच्यापेक्षा जास्त लागणार ना रे अजून. माहित ह्याच्याशी डबल लागतं. बाबा बाबा. एवढी दोन जोडी येऊ खोय आपल्या तर ता भागता. आता संध्याकाळी जाऊ चला का. तर आता ही शेरवडा साफ करून झालेली आहेत. एवढी ह्याच्यातली पानं बाहेर गेली आणि आता ही एवढीशी रवलेली आहे. हीच वापरूचं नेमकं कारण काय आहे? अरे नाही मांडी शोन दिसता. आणि ही टिकतात पण 11 दिवसातले किती दिवस राहतात ही व्यवस्थित? राहतात सगळे. राहतात सगळे दिवस राहणार. फक्त वाज पावता. हम्म. होय हा आता पण शेरवड्यांसाठीच फिरतं. अजून मॉप होय.
आणि बाकीचं अजून काय काय लागणार आहे? बाकीचे हरणा तिरडे हरणा तिरडे झाला, दुसरा कांगणी कावंडा. या गावण्यासारखे आला लवकर. हा ती काय का कल घराकडे आणले कामावर. हम्म. हे काय दोरी आहे? द्वार त्या जुटी यंग बांधवा. मग हे पण हैसूनच नाही तू? हा ते केळीचे हे निघतात त्याने बांधू शकत नाही. नाही असं कशा? नाही त्याची नाही बांधत. काय काय दोर प्लॅस्टिक लॉक प्लॅस्टिकच्या दोरात बांधतात. आमची प्लॅस्टिकचा ना. त्याची जुनी परंपरा चालली आहे. कसला या झाड? केवन. त्याची सगळ्या दोर उपयोगा घेतो. मग लाकडा बिकडा तुम्ही हैसून येता तेव्हा पण हे हा त्याचीच बारा दोर भारो बांधू शकता होय ना? हा एवढे मजबूत असतात? माहित सोडून 50 केपो बांधलंस तरी काय नाही होत. हां. तुका तर खय लावते माहिती आहे हा. एवढ्या ह्याच्यात. होय. परत घराकडे जायची वाट पण माहिती आहे. बरोबर तसेच झालं. बाबा अरे कित्येक वर्षा फिरलोय मी. फिरतोय. एवढ्या आधी जंगलात पहिल्यांदा येईल हा. खायच्या खय. तू पहिलाच ये होईल. गेल्या टायमापेक्षा लाव मॉप फिरला आपण. हा. तर मित्रांनो आता घरी जायला निघालो आहे आणि आता 8:30 वाजून गेले. म्हणून वाटेतली जेवढी आपली हरणाची फुलं आहेत आणि तिरडे ते जमवत जायचं आहे. हरणाची फुलं जर तुम्हाला माहिती नसतील, मी तुमच्याकडे त्यांना वेगळं काहीतरी बोलत असतील म्हणून तुम्हाला माहिती नसतील, तर जी पिवळी फुलं असतात सड्यावर येतात ही बघ. हां या फुलांना हरणाची फुलं बोलतात. चल यंदा सगळी एवढीच पुंजावून न्यायची आहेत आता. हरण कसं असा गाव काय झपक्या फुल मस्त बी. गणपती यंदा लेटत म्हणून लेटच म्हणून यंदा हरणा धडाने गेली. कवंडाळा आणि कांगल्यो ते आणलेले आहोत. हो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपली फुलपत्री सगळी जमा करून झालेली आहे आणि आता घरी जायला निघालो. बराच वेळ झाला, 9 वाजून गेले आहेत आणि बाबूचे बरेच फोन येऊन गेले गणपती आणायला जायचं आहे म्हणून. आता घरी जायचं आहे आणि गणपती आणायला जायचं आहे. आणि रस्त्याच्या आजूबाजूला बघू शकता म्हणून हे मगाशी आम्ही काढले नाहीत. हरणाची फुलं आणि तिरड्यांची फुलं ही रस्त्याच्या दुतर्फा दोन्हीकडे आहेत. तर आता ही जाताना गोळा करायची आहेत थोडीफार आणि मग घरी. तर हा व्हिडिओ आता तेच थांबूया, कारण की बरेच मोठे व्हिडिओ करायचे नाही आहेत यंदा. मोठे व्हिडिओ केल्यामुळे मला एडिटिंगला बराच वेळ जातो आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत पण खूप वेळ जातो. गेल्या वर्षी पण आम्ही हा व्हिडिओ केलेला होता. गेल्या वर्षीचा पण जर तुम्हाला वेळ मिळाला तर बघा नक्की जाऊन. आणि आता पुढची ही संपूर्ण गणपतीची सिरीज आहे ती आवर्जून बघा आणि कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा. चला तर हा व्हिडिओ इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओत, म्हणजे गणपती आगमनाचे व्हिडिओ. कोकणात घरोघरी कसे गणपती आणले जातात ते त्या व्हिडिओतून तुम्हाला थोडंफार कळेल. तर तोही व्हिडिओ नक्की पहा. आता मी चाललो आहे घरी आणि तिथून मग गणपती आणायला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. चला.